कोरोना विषाणूच्या साथीमुळे रक्तदान शिबिराचे आयोजन करणे शक्य नसल्याचे कॅन्सर पीडित रुग्णांना लागणाऱ्या रक्तपुरवठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. शासनाने गर्दी न करण्याचे आवाहन केलेले असताना रुग्णांना आवश्यक असलेल्या रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी युवकांनी पुढाकार घ्यावा यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने व धन्वंतरी आरोग्यदूत सेवा संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान करण्याचे आवाहन केले होते. त्यास युवकांनी प्रतिसाद दिला. कोरोना विषाणूच्या वाढत्या प्रभावामुळे रक्तदान शिबिराचे आयोजन करणे शक्य नसल्याने कॅन्सर रुग्णांना लागणाऱ्या रक्तपुरवठ्यात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. त्याअंतर्गत तरी रक्तदात्यांनी खारघर येथील टाटा कॅन्सर रुग्णालयातील अद्यवत रक्तपीडित सोशल डिस्टन्सिंगचे काटेकोर पालन करत गटागटाने जाऊन रक्तदान करावे असे आवाहन युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आले होते. त्या अंतर्गत युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मयुरेश नेटकर, खारघर व तुळजा युवा मोर्चा अध्यक्ष विनोद घरत, प्रमोद पाटील, रितेश रंगुराज, संतोष रेवण, राम जाधव, लक्ष्मण भतोसे, सुनील साळुंके, अभिषेक पवार यांनी खारघर येथील टाटा कॅन्सर हॉस्पिटल येथे जाऊन रक्तदान केले. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.